या बातमीपत्राचे प्रायोजक आहेत टायझर। नमस्कार, आपण पाहताय कोकणचं नंबर 1 महा चॅनल कोकण साधलाय बातमीपत्रात आपलं स्वागत। सुरुवात करूया हेडलाईन्सनं। हेडलाईन्सचे प्रायोजक आहेत टायझर। नाउ एक्सपिरियन्स sheer softness of टायझर सुपर सॉफ्ट शर्ट्स। बस 50 फूट खोल कोसळली, 22 प्रवासी ठार। गद्दार केसरकर स्वतःची प्रॉपर्टी वाढवत फिरतायत, रुपेश रावळांचा घणाघात। आणि कर्नाटक इलेक्शन वेगवान कोणाची हवा। हेडलाईन्सचे प्रायोजक आहेत टायझर। नाउ एक्सपिरियन्स sheer softness of टायझर सुपर सॉफ्ट शर्ट्स। आता पाहूयात सविस्तर बातम्या। गाठ असो कोणतीही, नका करू दुर्लक्ष, करा उपचार आधी, नाहीतर व्हाल कॅन्सरचे भक्ष। SSPM लाईफटाईम हॉस्पिटल पडवे सिंधुदुर्ग, SSPM कॅन्सर सेंटर, महात्मा फुले योजनेअंतर्गत कर्करोग तपासणी आणि उपचार पूर्णपणे मोफत। संपर्क 74 990 49 561 आणि 74 996 91 705। SSPM लाईफटाईम हॉस्पिटल पडवे, SSPM कॅन्सर सेंटर। शिवसेना ठाकरे गटाचे ज्येष्ठ नेते आणि मुंबईचे माजी महापौर विश्वनाथ महाडेश्वर यांचं निधन झालंय। ते 63 वर्षांचे होते। मध्यरात्री 2 वाजण्याच्या सुमारास हृदयविकाराच्या तीव्र झटक्यानं त्यांची प्राणज्योत मालवली। 3-4 दिवसांपूर्वीच विश्वनाथ महाडेश्वर गावाहून परतले होते। सोमवारी रात्री त्यांना अचानक अस्वस्थ जाणवू लागलं, त्यामुळे त्यांना तात्काळ VN देसाई रुग्णालयात दाखल करण्यात आलं होतं। पण हृदयविकाराच्या झटक्यामुळे त्यांचं निधन झाल्याची माहिती त्यांच्या निकटवर्तीयांनी दिली आहे। मुंबई महापालिकेत सर्वात उच्च शिक्षित नगरसेवकांपैकी एक अशी त्यांची ओळख होती। विश्वनाथ महाडेश्वर यांनी मार्च 2017 ते नोव्हेंबर 2019 या दरम्यान मुंबईचं महापौरपद भूषवलं होतं। ते कोकणातील कसाल गावचे सुपुत्र होते। मुंबईतील प्रतिष्ठित रामनारायण रुईया महाविद्यालयातून विश्वनाथ महाडेश्वर यांनी पदवी घेतली होती। त्यानंतर वडाळ इथं VPCA महाविद्यालयातून व्यावसायिका पदव्युत्तर पदवी घेतली। सांताक्रूज मधील राजे संभाजी विद्यालयाचे ते माजी प्राचार्य होते। 3 वेळा नगरसेवक झालेले महाडेश्वर 2002 साली पहिल्यांदा मुंबई महापालिकेत निवडून आले। 2003 मध्ये BMCच्या शिक्षण समिती अध्यक्षपदी त्यांची निवड झाली। त्यानंतर 2007 आणि 2012 साली पुन्हा ते नगरसेवक म्हणून निवडून आले। 8 मार्च 2017 त्यांनी मुंबईच्या महापौर पदाचा पदभार स्वीकारला होता। मार्च 2017 ते नोव्हेंबर 2019 पर्यंत महाडेश्वर मुंबईचे महापौर होते। 2019 मध्ये वांद्रे पूर्व विधानसभा मतदारसंघात शिवसेनेकडून त्यांना पुन्हा उमेदवारी देण्यात आली होती, पण त्यांचा पराभव झाला। आमचे दिवसभरातले सर्व अपडेट्स, ताज्या घडामोडी आणि थेट लाईव्ह पाहण्यासाठी सबस्क्राइब करा, लाईक करा कोकणचं नंबर 1 महा चॅनल कोकण सातलाईनचं YouTube चॅनल। अनिरुद्ध शिक्षण प्रसारक संस्थेचे बाल शिवाजी इंग्लिश मीडियम स्कूल कणकवली आणि मुक्तांगण प्री प्रायमरी स्कूल इयत्ता 10वीची 100% निकालाची परंपरा। अनुभवी व तज्ञ शिक्षक आणि मार्गदर्शक स्टाफ, शास्त्रीय संगीत आणि हार्मोनियम वादन, शास्त्रीय नृत्य, योगशास्त्र, विविध प्रकारचे मार्शल आर्ट खेळांची राज्य आणि राष्ट्रीय स्तरावरील निवडीसाठी तयारी करून घेणारी शाळा। शालेय सहली आणि विविध ठिकाणांना क्षेत्रभेटी, अद्ययावत व प्रशस्त खेळाचं मैदान, आधुनिक व सुरक्षित वाहतूक व्यवस्था, संपूर्ण वायफाय कॅम्पस, नवीन राष्ट्रीय शैक्षणिक धोरणाद्वारे निर्धारित NCERT पूर्व प्राथमिक अभ्यासक्रम, आंतरराष्ट्रीय स्तराचा अभ्यासक्रम, कोडिंग आणि संगणकीय कौशल्य, डिजिटल क्लासरूम, लीड अंतर्गत राष्ट्रीय स्तरावरील स्पर्धा आणि मार्गदर्शन वर्ग। आजच प्रवेश घ्या। प्रवेशासाठी संपर्क अनिरुद्ध शिक्षण प्रसारक संस्थेचं बाल शिवाजी इंग्लिश मीडियम स्कूल कणकवली आणि मुक्तांगण प्री प्रायमरी स्कूल अप्रतिम नगर, सापळेबाग, जानवली, कणकवली। मोबाईल 940492 1648 आणि 7841 83 18 96। गेल्या या म्हणजे 3-4 दिवसात सावंतवाडी शहर आणि त्याचे पाणी
या विषयावर उलटसुलट चर्चा सुरू आहे. त्याचं कारणही तसंच आहे की पालकमंत्री रवींद्र चव्हाण साहेब यांनी सावंतवाडी शहराच्या पाणी योजनेसाठी 55 का 56 वेगवेगळे आकडे 55 कोटी 56 कोटी रुपये कसे मंजूर करून आणले असं वृत्तपत्रातून आम्हाला कळलं. त्याचं स्वागतही अनेक लोकांनी केलं. आणि काल माजी पालकमंत्री, विद्यमान शिक्षण मंत्री, स्थानिक आमदार दीपकभाई केसरकर त्यांनी त्याचा पुन्हा पर्दाफाश केला. दीपकभाई म्हणायला लागले की 3 कोटी रुपये त्यांनी सँक्शन केलेले आहेत, फक्त पाईपलाईन जी आहे ती फॉरेस्टमधनं येते म्हणून ते प्रलंबित आहे. म्हणजे दीपकभाई बऱ्याच वेळेला ते का घडलं नाही त्याची जास्त कारणं सांगत असतात. आणि अधिकारी आणि अमुक आणि ते कसं ऐकत नाहीत वगैरे वगैरे. पण नागरिकांमध्ये ही चर्चा चालू झाली की सावंतवाडीच्या नागरिकांच्या असलेलं पाणी, तोंडातलं पाणी पळवणार की काय. कारण मागे जी 2 वर्ष भाजप प्रणित नगराध्यक्ष आणि नगरसेवक, तेव्हा अगदी डिसेंबर जानेवारीमध्ये सावंतवाडीतल्या नागरिकांनी पाणी टंचाई अनुभवलेली कधी नव्हती. आधी कधीही नव्हती. ती कशामुळे त्याचं अजूनही कारण मीमांसा मिळालेली नाही. वेगवेगळी कारणं आली, अशा पाईपलाईन देण्यात आल्या अशा, पण या गेल्या डिसेंबर जानेवारीत नव्हती प्रशासक असून सुद्धा. पण प्रश्न असा आहे, मोठमोठे कोट्यवधीचे आकडे मात्र नागरिकांसमोर येतात. अजूनही सावंतवाडीतल्या अनेक भागांमध्ये पाणी पोचत नाही, ते चढत नाही, त्याला प्रेशर नाही आहे किंवा ते उंचावर आहे किंवा काय वेगवेगळी कारणं आहेत. मग ते 56 कोटी दीपकबाई म्हणतात ते काम व्हायला 4 वर्ष लागणार आहेत. म्हणजे ती पुढच्या 100 वर्षासाठी योजना आहे. एवढी दूरदर्शिता मी कधीच बघितली नाही. 100 वर्षासाठी म्हणे ती योजना आहे. आणि दीपकबाई सांगत होते 3 कोटी जे आणलेत त्यांनी ते फॉरेस्टच्या पाईपलाईन मधनं येणं आणि त्या नियम. सरकार तुमचं आहे, डबल इंजिनचं सरकार आहे, केंद्रात तुम्ही, राज्यात सरकार आहे, वनमंत्री भाजपचे आहेत. काय नक्की पाणी कुठे पाणी मुरतंय हाच प्रश्न. दुसरी गोष्ट म्हणजे सन्माननीय आमदार नितेश राणे या बाबतीत वेगवेगळ्या ठिकाणून प्रेस घेतात आणि ते बोलतायत, नाही तर हा राज्यस्तरीय किंवा देशाचा मुद्दा आहे, ते सतत बोलतायत की त्यांनी अगदी टॅक्स फ्री पण करायला सांगितलंय. द केरळा स्टोरी हा चित्रपट असेलही तो, म्हणजे त्याच्यावर त्या महिलांवर अन्याय झाला असेल. पण हे पण समोर येते की कंप्लीट खोट्या माहितीच्या आधारे तो चित्रपट निर्मिती झालेली आहे. म्हणजे कसं, तर दिग्दर्शक किंवा पटकथाकार, कथाकार यांनी जे काय मांडलं त्या चित्रपटात, मी काय बघितलेलं नाही, पण ज्या चर्चा आहेत, वृत्तपत्रांमध्ये चर्चा आहेत, त्याच्यानुसार की ती जी कोण शालिनी उन्नीकृष्णन म्हणून ते कॅरेक्टर दाखवलंय, ती म्हणते की अशा हजारो मुली, हजारो महिला लव्ह जिहादच्या माध्यमातून केरळातून गायब झाल्या आणि त्या अफगाणिस्तान पासून सिरिया, इराक वगैरेच्या जेलमध्ये त्या आयसिसच्या जाळ्यात कशा आल्या. मग काही याचिकाकर्त्यांनी सुप्रीम कोर्टात, सर्वोच्च न्यायालयात याचिका केली आणि सुप्रीम कोर्टाने जेव्हा माहिती मागवण्यात आली तेव्हा कळलं 32,000 नव्हे तर फक्त 3 महिलांच्या अशा केसेस आहेत संपूर्ण केरळात. 3 महिला. पण अगदी नितेश राणेच नसतील, संपूर्ण राज्यातला आणि देशातलं भाजप जणू काय हा फार मोठा देशप्रेमाचा विषय असल्यासारखं. द केरळा स्टोरी, द केरळा स्टोरी. आणि आश्चर्याची आणि दुर्दैवाची गोष्ट की सन्माननीय पंतप्रधानांनी पण
कर्नाटकच्या निवडणुकीच्या प्रचारात त्याचा उल्लेख केला. जणू काय पंतप्रधान साहेब हे प्रमोटर आहेत एखाद्या चित्रपटाचे, प्रमोटर आहेत ना. आश्चर्य वाटलं. मग त्याऐवजी महाराष्ट्राच्या अस्मितेशी किंवा जय जय महाराष्ट्र माझा हे गाणं आपण प्रत्येकाने आपल्या शाळेत म्हटलेलं आहे. महाराष्ट्राच्या हृदयातलं गाणं आहे, संयुक्त महाराष्ट्र चळवळीतलं गाणं आहे, त्याला दुर्दम्य असा इतिहास आहे, सन्मानाचं गाणं आहे. ते गाणं ज्यांनी गावागावात पोचवलं ते आदरणीय कैलासवासी शाहीर साबळे यांचा चित्रपट आहे. 1 मेला म्हणजे 28 का 29 एप्रिलला रिलीज झाला आणि सिंधुदुर्गात पण चालू आहे. तर मला असं वाटतं आणि सर्व नागरिकांना, ग्रामस्थांना सांगतो की हा चित्रपट, आम्ही काही प्रमोटर नव्हे, पण विंचू चावला किंवा जय जय महाराष्ट्र माझा अशी महाराष्ट्राच्या अस्मितेची, या महाराष्ट्राच्या निर्मितीची कहाणी सांगणारे जे शाहीर साबळे, बघा काही शाहीर फेमस झाले, अण्णाभाऊ साठे, शाहीर अमर शेख आणि शाहीर साबळे. आणि फार मोठं काम केलंय. आपल्या सर्वांना माहिती आहे, नंतर 80च्या दशकामध्ये शाहिरांनी महाराष्ट्राची लोकधारा ह्याच्यावर फार मोठं काम केलं. फार. आजही कोणी ऐकावं की गोंधळ म्हणजे काय, लावणी म्हणजे काय, भजन सगळ्यावर आहे. म्हणजे महाराष्ट्र आणि महाराष्ट्राची संस्कृती, ते भाजपचे नेते ते का नाही करत आहेत प्रमोट? महाराष्ट्रातल्या भाजपचे नेते आम्ही करणारच आहोत. एक शो तरी मी माझ्या परीने नागरिकांसाठी सावंतवाडीत किंवा कुठे जिथे तो चित्रपट असेल त्यासाठी माझे प्रयत्न आहेत. आमच्या आर्थिक अडचणी आहेत, पण जनतेने तो पाहावा. आंधळं दळतंय हे आज गेला हो काळ, पण 60च्या दशकामध्ये या नाटकाने, या वग किंवा आपण लोकनाट्य म्हणतो, मोठी क्रांती केली. आंधळं दळतंय आणि पुढे ते म्हणतो ना आपण कुत्रं पीठ खाते, पण आंधळं दळतंय एवढंच होतं. अशा शाहिरावर आलेला चित्रपट ज्या कोणी मराठी कलाकारांनी बनवलाय, त्यांच्या नातवाने बनवलाय, केदार शिंदे, तो चित्रपट आवर्जून बघावा, युवकांनी बघावा. तो इतिहास महाराष्ट्राचा इतिहास आहे, सन्मानाचा इतिहास. आमचे दिवसभरातले सर्व अपडेट्स, ताज्या घडामोडी आणि थेट लाईव्ह पाहण्यासाठी सबस्क्राईब करा, लाईक करा कोकणचं नंबर 1 महा चॅनल कोकण 7 लाईव्हचं युट्यूब चॅनल. अपघातासारख्या कोणत्याही इमर्जन्सीसाठी आता प्रवासाची रिस्क घेण्याची गरज नाही, कारण आता कणकवलीत सर्व अत्याधुनिक सुविधांनी सुसज्ज आहे डॉक्टर नागवेकर हॉस्पिटल आणि नर्सिंग होम. अत्याधुनिक ट्रॉमा केअर, अत्याधुनिक अँब्युलन्स, ट्रॉमा केअर सर्जन, न्यूरोसर्जन उपलब्ध, रक्तपेढीची सुविधा, 20 किलोमीटर परिसरात अँब्युलन्सची मोफत सुविधा. डॉक्टर नागवेकर हॉस्पिटल आणि नर्सिंग होम 24/7 इमर्जन्सी सर्व्हिस. मोबाईल 9852 108 108 आणि 8803 108 108. मध्य प्रदेशातील खरगोनमध्ये एक मोठा रस्ते अपघात झालाय. बस चालकाचं बसवरील नियंत्रण सुटलं आणि बस थेट पुलाखाली कोसळली. तब्बल 50 फूट खोल खाली बस कोसळल्यानं दुर्घटनेत 22 प्रवाशांचा मृत्यू झालाय, तर 25 जण जखमी झालेत. प्रवाशाला निघालेल्या या प्रवाशांना आपला हा शेवटचा प्रवास आहे असं वाटले नव्हतं. वाटेतच त्यांच्यावर काळानं घाला घातल्यानं प्रवाशांच्या कुटुंबियांवर दुःखाचा डोंगर कोसळला. ही खासगी बस होती. खरगोन इथं हा अपघात झाला. 50 फूट उंच पुलावरून ही बस खाली कोसळली. ही बस खरगोनच्या खरगोन टेमला मार्गावरील दसंग इथं पोहोचली होती. तेव्हा बस चालकाचं गाडीवरील नियंत्रण सुटलं आणि बस थेट पुलाखाली कोसळली. यात 22 प्रवाशांचा जागीच मृत्यू झालाय, तर 25 लोक जखमी झालेत. या बसमध्ये 50 ते 60 प्रवासी होते. त्यातील अनेक जण गंभीर जखमी असून त्यांच्यावर उपचार सुरू आहेत. अनेकांचे हातपाय मोडल्याचंही सांगितलं जातंय, तर काहींच्या डोक्याला मार लागलाय. या सर्वांवर युद्ध पातळीवर उपचार करण्यात येत आहे. या अपघाताची माहिती मिळाल्यावर मध्य प्रदेश सरकारनं जखमींवर मोफत उपचार, तर मृतांच्या कुटुंबियांना प्रत्येकी 4 लाख रुपये भरपाई देण्याची घोषणा केली आहे. आमचे दिवसभरातले सर्व अपडेट्स, ताज्या घडामोडी आणि थेट लाईव्ह पाहण्यासाठी सबस्क्राईब करा, लाईक करा कोकणचं नंबर 1 महा चॅनल कोकण 7 लाईव्हचं युट्यूब चॅनल.
कोकणातलं पहिलं सुसज्ज शॉपिंग सेंटर महालक्ष्मी तथास्तु गारमेंट्स अँड ऍपरल्स, लेडीज अँड मेन्स गारमेंट, वेडिंग क्लॉथ उपलब्ध. महालक्ष्मी तथास्तु गारमेंट्स अँड ऍपरल्स, आदित्य बिझनेस सेंटर, गांधी चौक, सावंतवाडी. पाकिस्तानचे पंतप्रधान इम्रान खान यांना अटक करण्यात आली आहे. पाकिस्तानी रेंजर्सनं कोर्ट रूमच्या बाहेरच इम्रान खान यांना अटक केली आहे. भ्रष्टाचाराच्या आरोपाखाली इम्रान खान यांना अटक करण्यात आली आहे. इम्रान खान हे इस्लामाबाद कोर्टामध्ये उपस्थित होते. ते कोर्टातून बाहेर आल्यानंतर त्यांना कोर्टाबाहेरच अटक करण्यात आल्यानं परिसरामध्ये तणाव वाढलाय. या ठिकाणी इम्रान यांच्या समर्थकांनी हाणामारीही केली. काही वकिलांना इम्रान यांच्या समर्थकांनी मारहाण केली. भ्रष्टाचाराच्या आरोपाखाली इम्रान खान यांना अटक करण्यात आल्याची प्राथमिक माहिती समोर आली आहे. पाकिस्तानचे माजी पंतप्रधान इम्रान खान यांना राजधानी इस्लामाबादमध्ये अटक करण्यात आली आहे. इम्रान खान यांचा पक्ष पाकिस्तान तेहरीक-ए-इन्साफचे वकील फैसल चौधरी यांनी माजी पंतप्रधानांच्या अटकेच्या वृत्ताला दुजोरा दिलाय. पाकिस्तानी रेंजर्सनी इम्रान खानला इस्लामाबाद उच्च न्यायालयाबाहेरून अटक केली आहे. इम्रानला अलकादीर ट्रस्ट प्रकरणात अटक करण्यात आली आहे. पीटीआयचे नेते इम्रान यांना अटक केल्यानंतर त्यांचे समर्थक संतप्त झालेत. इम्रान यांच्या अटकेनंतर पीटीआयनं निषेध व्यक्त केला. आमचे दिवसभरातले सर्व अपडेट्स, ताज्या घडामोडी आणि थेट लाईव्ह पाहण्यासाठी सबस्क्राईब करा, लाईक करा कोकणचं नंबर 1 महा चॅनल कोकण 7 लाईव्हचं YouTube चॅनल. अनिरुद्ध शिक्षण प्रसारक संस्थेचे बाल शिवाजी इंग्लिश मीडियम स्कूल कणकवली आणि मुक्तांगण प्री प्रायमरी स्कूल इयत्ता 10वीची 100% निकालाची परंपरा. अनुभवी व तज्ञ शिक्षक आणि मार्गदर्शक स्टाफ, शास्त्रीय संगीत आणि हार्मोनियम वादन, शास्त्रीय नृत्य, योगशास्त्र, विविध प्रकारचे मार्शल आर्ट खेळांची राज्य आणि राष्ट्रीय स्तरावरील निवडीसाठी तयारी करून घेणारी शाळा. शालेय सहली आणि विविध ठिकाणांना क्षेत्रभेटी, अद्ययावत व प्रशस्त खेळाचं मैदान, आधुनिक व सुरक्षित वाहतूक व्यवस्था, संपूर्ण वायफाय कॅम्पस, नवीन राष्ट्रीय शैक्षणिक धोरणाद्वारे निर्धारित NCERT पूर्व प्राथमिक अभ्यासक्रम, आंतरराष्ट्रीय स्तराचा अभ्यासक्रम, कोडिंग आणि संगणकीय कौशल्य, डिजिटल क्लासरूम, लीड अंतर्गत राष्ट्रीय स्तरावरील स्पर्धा आणि मार्गदर्शन वर्ग. आजच प्रवेश घ्या. प्रवेशासाठी संपर्क अनिरुद्ध शिक्षण प्रसारक संस्थेचं बाल शिवाजी इंग्लिश मीडियम स्कूल कणकवली आणि मुक्तांगण प्री प्रायमरी स्कूल, अप्रतिम नगर, सापळेबाग, जानवली, कणकवली. मोबाईल 940492 1648 आणि 7841 83 18 96. मे महिना आला की चाकरमान्यांना वेध लागतात गावाकडचे. आता मोठ्या प्रमाणात चाकरमानी कोकणात दाखल झाल्याचं पाहायला मिळत आहे. गावातलं जीवन, रानमेवा याचा आस्वाद घेताना चाकरमानी पाहायला मिळतोय. पाहुयात याच संदर्भातला स्पेशल रिपोर्ट. कोकण म्हणजे पृथ्वीवरचा स्वर्ग. इथला निसर्ग, शुद्ध हवा आणि जीव लावणारी साधी भोळी माणसं, आणि या सगळ्याच्या दिमतीला असतो तो रानमेवा. मे महिन्यात एक वेगळंच वातावरण इथं पाहायला मिळतं. मे महिन्याच्या सुट्ट्या असल्यानं चाकरमान्यांची गावात येण्यासाठी झुंबड उडते. यावर्षी मोठ्या संख्येनं चाकरमानी गावात दाखल झाले. त्यांच्या पाहुणचारासाठी गावकरीही सज्ज झाले. तसेच आंबे, काजू, गरे, फणस, जांभळं, करवंद हा रानमेवा देखील बहरलाय. त्यात मे महिन्याच्या उकाड्यात नदीत पोहणं आणि मासे पकडणं ही तर चाकरमान्यांसाठी पर्वणीच असते. आता ही धमाल गावोगावी सुरू झाल्याचं पाहायला मिळतंय. एकदम भारी वाटतंय. माझं नाव कनिष आहे आणि हे म्हणजे इकडे मजा म्हणजे मासे पकडायचं आणि असं. मी माझ्या गावी आहे, नाही तर मी आता सुट्ट्या पडल्यात म्हणून आलो, नाही तर मी आता मुंबईला असतो. मी दरवर्षी मे महिन्यात मुलांना सुट्टी पडली की, शाळेला सुट्टी पडली की आम्ही मे महिन्यात गावी मजा करायला येतो. जी कुलदेवतेची 7 तारीखला मेच्या पूजा असते. त्याच्यानंतर आम्ही असे नदीत दररोज मच्छी पकडतो. तसं रविवार, बुधवार, शुक्रवारचं लई मजा येते इकडे मच्छी पकडण्यात गावी. आणि मच्छी असे जाळे फेकल्यानंतर साईडनं त्याला व्यवस्थित लावायची आणि नंतर साईडनं मच्छी पकडायची. आता मासे भेटले तर मला खवळे, मळवे, काड्या
खर्चे डोळ नाही, मुंबईला अनुभवायला भेटत नाही, कारण मुंबईला मच्छी पकडायला भेटत नाही. गावी आल्यानंतरच आपल्याला मच्छी पकडायला भेटतात. गावची एक जी मजा आहे ती अलगच मजा आहे. गावी एकदम जबरदस्त मजा वाटते. मे महिन्यात येऊन मच्छी वगैरे पकडायची, आंबे वगैरे काढून खायचे, फणस काजू काढायला लय मजा येते आणि खायला पण लय मजा होते. आता माशाचं सार बनवायचं आहे. मी मुंबई ऐरोलीवरनं आले, रबाळेला राहते. आम्ही मच्छी पकडतोय. हे माझे 2 भाऊ आहेत, तो एक मुलगा आहे, त्यांची मुलं आहेत. आम्ही सगळी पूर्ण फॅमिली इथे आहो मच्छी पकडायला. खूप मजा एन्जॉय करतोय, मस्त मजा येते. आम्ही दरवर्षी येतो. यावर्षी थोडं कमी झालं आहे पाणी नदीला, यावर्षी त्याच्यामुळे थोडा एन्जॉय करायला नाही भेटला. तरी पण करतोय आम्ही एन्जॉय थोड्या पाण्यातच. दरवर्षी भरपूर पाणी असतं, त्याच्यामुळे आंघोळ वगैरे आम्ही करायला इथेच येतो पूर्ण फॅमिली. मुंबईवरनं आल्यानंतर एन्जॉय म्हणजे आम्ही फिरायला, आता पण फिरायला जाणार होतो. घरी आता ऊन झालं, त्याच्यामुळे आम्ही थोडं हे केलं, म्हणून म्हटलं आता चला मच्छी पकडायला जाऊया. म्हणून मुलं सगळी रडत होती म्हणून मच्छी पकडायला आलो. ह्या माशामध्ये फिलिंग म्हणजे टेस्ट वेगळी असते आणि ताजे असतात. जाऊन आंबा, आता कैरी सध्या आंब्याचं सीझन आहे, आंबा आणि हिरवी मिरची करून आम्ही सार बनवणार आणि ते आता खाणार ताजं. मे महिन्यात कोकण हे चाकरमान्यांचं विसाव्याचं हक्काचं ठिकाण. वर्षभरातली धावपळ, सारा थकवा विसरून सुट्ट्यांचा आनंद लुटून चाकरमानी एकदम रिफ्रेश होऊन जातात. पॉलिटिकल ब्युरो भरत केसरकर, कोकण 7 लाईव्ह, कुडाळ. आमचे दिवसभरातले सर्व अपडेट्स, ताज्या घडामोडी आणि थेट लाईव्ह पाहण्यासाठी सबस्क्राईब करा, लाईक करा कोकणचं नंबर 1 महा चॅनल कोकण 7 लाईव्हचं युट्यूब चॅनल. संकटांवर मात करण्यासाठी, जीवनात समृद्धी आणण्यासाठी आणि आपली स्वप्न पूर्ण करण्यासाठी आता आपल्याला साथ देतील शुभरत्ने. आर्थिक, प्रापंचिक, राजकीय आणि शारीरिक भरभराटीसाठी आजच आपल्या राशीचं शुभरत्न परिधान करा. 5 पिढ्यांपासून विश्वासाची परंपरा. शुभरत्न केंद्र, AH मोतीवाला, नेहरू चौक, महाराष्ट्र बँकेसमोर, निपाणी. मोबाईल 09448 14 24 21. काही दिवस या मतदारसंघात अनेक वादविवाद, ह्या राज्यामध्ये सरकार ज्यांचं स्थापन झालं, युती सरकार म्हणून नाव दिलं गेलं, फडणवीस शिंदे सरकार, हे स्थापन झाल्यावर सुद्धा अखंड महाराष्ट्रात किंवा ह्या सावंतवाडी विधानसभेत सुद्धा सध्या या सरकारची परिस्थिती, कार्यकर्त्यांची, पदाधिकाऱ्यांची, संघटनेची परिस्थिती अशी गंभीर झालेली आहे की तुझं माझं जमेना, सत्तेशिवाय कर्मेना, अशी सध्या परिस्थिती झालेली आहे. आज कुठचाही मुद्दा घ्यायला गेलं, विकासाच्या मुद्द्यावर घ्यायला गेलं तर विकासाच्या मुद्द्यावर कुठचाही विकास करू शकलेला नाही. ज्या विकासाच्या श्रेयासाठी आपसात भांडतायत ती विकास कामं महाविकास आघाडीच्या सरकार असताना शिवसेनेचे पक्षप्रमुख आणि ह्या महाराष्ट्राचे लोकप्रिय मुख्यमंत्री म्हणून ठरलेले उद्धव साहेब मुख्यमंत्री असताना जी कामं मंजूर होती तीच कामं आज सुरुवात आहेत आणि त्याच कामांचं श्रेय लाटण्यासाठी हे आपसात भांडत आहेत. ही केविलवाणी परिस्थिती सध्या या मतदारसंघात झाली. म्हणजे काय बोलावं. सध्या भाजपचे जिल्हाध्यक्ष असतील ते केसरकरांवरती टीका करतायत, केसरकर भाजपच्या जिल्हाध्यक्षांवर टीका करतायत. जनतेचं मात्र विकास कामांचं तिथंच भोंगडं भिजत पडलंय. हे दुर्दैवाची गोष्ट आहे. मी आपल्या माध्यमातून यांना सांगू इच्छितो, तुमची युती सरकार असेल, दोघही जण सत्तेत आहात, दोघांची हिंमत काढताय. केसरकरांनी तर काय, केसरकरांबद्दल काय बोलावं, म्हणजे बोलायला शिल्लक ठेवलेलं नाही कुठच्या मुद्द्यावर. केसरकरांनी सध्या केसरकरांची परिस्थिती केविलवाणी झाली ही त्यांच्या प्रत्येक पत्रकार परिषदमधून दिसते आणि त्यांच्या वर्तणुकीमधून दिसते. म्हणजे हवाई सफर असेल, आरोंद्यातला सफर असेल बोटिंगचा,
हा केसरकरांचा बघितल्यानंतर गावागावामध्ये चर्चा आहे की केसरकर महाराष्ट्राच्या विकासासाठी, या मतदारसंघाच्या विकासासाठी फिरतात की घरातल्या विकासासाठी फिरतात, ही सध्या जनतेमध्ये चर्चा आहे. आणि जनतेमध्ये तिथले जे जमीनदार आहेत ते आमच्यापर्यंत येऊन सांगतायत. ही परिस्थिती केसरकरांची आहे. म्हणजे केसरकरांनी शिवसेनेची गद्दारी करून, उद्धव साहेबांशी गद्दारी करून सत्ता स्थापनेसाठी गद्दारी केली आणि जनतेच्या हितासाठी आपण केलं म्हणून सांगतायत. ते केसरकर आज स्वतःच्या कुटुंबाची प्रॉपर्टी वाढवण्यासाठी फिरतायत. ही वस्तुस्थिती निर्माण झालेली आहे, गावामध्ये चर्चा झालेली आहे. आज राजन तेलींबद्दल काय बोलावं? राजन तेली केसरकरांची हिंमत करतायत. माझं तर एकच म्हणणं आहे, तेलीना तुम्ही आमदारकीची स्वप्न बघताय, केसरकरांना जमत नाहीये, तुम्ही तरी करून दाखवा. टीका करण्यापेक्षा इथल्या जनतेचं भलं होईल. म्हणजे इथली जी विकास कामं रखडलेली आहेत, मी अनेक वेळा प्रेस घेतल्या, अनेक विरोधकांनी माझ्यासोबत अनेकांनी प्रेस घेतल्या. मल्टीस्पेशालिस्ट हॉस्पिटल असेल, बस स्थानक असेल, बेरोजगारीचा प्रश्न असेल, टर्मिनलचा प्रश्न असेल, कबुलातदारांचा प्रश्न असेल, तेलीनी सुद्धा शब्द दिलेला होता. जेव्हा 2014 ते 2019 मध्ये फडणवीस साहेब मुख्यमंत्री होते, तेव्हा तेली साहेब सुद्धा इथं पत्रकार परिषद घेतलेली आहे, कबुलातदारांचा प्रश्न मीच सोडवतोय म्हणून. म्हणजे माझं सांगण्याचा उद्देश एवढा आहे की सत्ता स्थापन तुमची झालेली आहे, तुम्ही आज युतीचे आहात, कुठंतरी जनतेची विकास कामं होऊ द्या. सत्तेसाठी, आमदारकीसाठी एवढे लाचारपणा कशासाठी? आणि जनता बघते, जनतेला सर्व ठाऊक आहे कोण किती लाचार आहेत, कोण किती स्वार्थी आहेत. आता जनतेला कळून चुकलेला आहे आणि त्याच्यामुळे योग्य निर्णय ही जनता भविष्य काळात घेईलच याची खात्री आमच्यासारख्या कार्यकर्त्यांना, शिवसैनिकांना आहे. आणि त्याच्यामुळे जी काही टीका आरोप न होता, जी विकास कामं दीपक केसरकर करू शकले नाहीत, ती विकास कामं तेलीनी तरी हिंमत असेल तर करून दाखवावी. आणि केसरकरांनी आपला रडगाणं जे प्रत्येक वेळी आहे, 3-4 पक्ष बदलले, प्रत्येक पक्षात जाल तेव्हा तंगड घालायला कोण नाही कोण तुमच्या आड येतं. ही तंगडे घालण्याची रडगाणं सोडून विकास कामं करून दाखवा. जी काही विकास कामं, म्हणजे माझं तर म्हणणं आता राहू दे, तुम्हाला कुठचं जमणार नाही. मल्टीस्पेशालिस्ट हॉस्पिटल, सुरक्षा, महाराष्ट्र राज्य सुरक्षा रक्षकाचं ते ट्रेनिंग सेंटर होतं, ते जमलं नाही. कबुलातदारांचा प्रश्न सोडवायला जमला नाही. हे प्रश्न, शिक्षण खात्याचा तरी प्रश्न सोडवून दाखवा एखादा. ते बीएडचे गेली 15 दिवस उपोषण करते होते, त्यांचा तरी साधा प्रश्न, म्हणजे तुमच्याच खात्याचा प्रश्न सोडवून दाखवा. तुमच्याच मतदारसंघातला केसरकरांनी सोडवून दाखवावा. साधा एक प्रश्न आहे, ह्या सिंधुदुर्गाचा सीईटी परीक्षेला अनेक मुलं ही कोल्हापूर, गोवा राज्यात जायला लागतं, तो प्रश्न तरी सोडवून दाखवा. कारण अनेक मुलं ह्या कोल्हापूर, अन्य राज्यात जावं लागल्यामुळे ह्या परीक्षेला मुकतात. तो तरी प्रश्न सोडवून दाखवा ना, काहीतरी करून दाखवा. बरं, ही जाहीररित्या तुम्ही तुमच्यातली प्रेस, जिल्हाध्यक्षांना असं माझ्यात तंगड घालतायत, माझी हे करतायत, श्रेय लागतायत. हे लागून तुम्ही जनतेला काय सांगताय? माझ्या मते तुम्ही सिद्ध करताय तुम्ही कुचकामी आहात, तुम्ही काही करू शकत नाही आहात. विकास हे सिद्ध झालेलं आहे. त्यामुळे केसरकरांबरोबर आता बोलायचंच नाही. केसरकरांनी आता आमदारकी, खासदारकी जी काही स्वप्न बघतायत, पक्षाने आदेश दिल्यावर खासदारकी तुम्ही उभेच राहा. जनता तर 100% तुम्हाला धडा शिकवेलच. त्याबद्दल आमच्यासारखा शिवसैनिक सुद्धा 100% बाळासाहेबांच्या, उद्धव साहेबांच्या विचाराने कार्यरत राहणार. जिथं जिथं केसरकर पत्रकार परिषद घेतील तिथं किंवा पत्रकार परिषद घेतली जाईल, जिथं सभा घेतील तिथं घेतली जाईल आणि केसरकरांना उत्तर विचारलं जाईल. आमचे दिवसभरातले सर्व अपडेट्स, ताज्या घडामोडी आणि थेट लाईव्ह पाहण्यासाठी सबस्क्राईब करा, लाईक करा,
कोकणचं नंबर 1 महा चॅनल कोकण 7 लाईनचं युट्यूब चॅनल. कोकणातलं पहिलं सुसज्ज शॉपिंग सेंटर महालक्ष्मी तथास्तु गारमेंट्स अँड ऍपरल्स, लेडीज अँड मेन्स गारमेंट, वेडिंग क्लॉथ उपलब्ध. महालक्ष्मी तथास्तु गारमेंट्स अँड ऍपरल्स, आदित्य बिझनेस सेंटर, गांधी चौक, सावंतवाडी. नमस्कार, मी निशांत चिंतामणी तोरसकर. मी सावंतवाडी शहरातले एक सामाजिक कार्यकर्ता आहे. परवा 7 तारीखला जी स्विमिंग पूल सावंतवाडीच्या स्पोर्ट्स कॉम्प्लेक्समध्ये जे स्विमिंग पूल आहे तिथे संध्याकाळी 5:15च्या दरम्यान एक दुर्दैवी घटना घडली. ती दुर्दैवी घटना म्हणजे आमचे मित्र जॉनी डिसोजा यांचा मुलगा 18 वर्ष वय असलेला मुलगा एक जो ग्लेन डिसोजा हा बुडून मृत्युमुखी पडला. त्याचे अतिशय दुःख आम्हाला झालं, म्हणून हा विषय आता हाती घेणं भाग पडलं आणि लोकांसमोर याच्या मागची सूत्रधार आणि ही घटना कशामुळे घडली याचं थोडंसं स्पष्टीकरण मला देणं गरजेचं वाटलं. त्या अनुषंगाने मी आज तुम्हाला सांगतो की या स्विमिंग पूलचे जे ठेकेदार आहेत शुभम नेवगी, या ठेकेदारांना कोणताही स्विमिंग पूल किंवा अशा प्रकारचा कोणताही प्रकल्प चालवण्याचा यापूर्वीचा अनुभव नाही. त्यांनी टेंडर भरताना जे अनुभवाचे दाखले जोडले आहेत ते ऑनलाईन सबमिशन केलं, ते सगळे खोटी कागदपत्र जोडलेली आहेत. म्हणजे त्यामध्ये मोठी गोष्ट अशी आहे की ज्या आपल्या सावंतवाडीच्या पंचायत समितीच्या कृषी अधिकारी होत्या शारदा नाडेकर, यांचा अनुभवाचा दाखला जोडलेला आहे ट्रेनर म्हणून. त्या स्विमिंग आपल्या शिल्पग्राममध्ये ट्रेनर म्हणून काम करत होत्या, असा दाखला जोडलेला आहे शारदा नाडेकर. तसेच स्वतः शुभम नेवगी यांनी जो दाखला जोडला आहे लाईफ गार्डच्या अनुभवाचा, तो 6 महिन्याचा दाखला आहे, जो आम्ही माहितीच्या अधिकारात सगळे कागद नगरपालिकेकडनं घेतलेले आहेत आणि हे सर्व ऑनलाईन सबमिशन आहे. त्याच्यामुळे याच्यात काही बदल होऊ शकत नाही. टेंडर पूर्वी झालेलं आहे, तर याच्यात टेंडर नोटीसमध्ये स्पष्ट म्हटलेलं आहे की 3 वर्षाचा जो टेंडर भरणार आहे त्याला किमान 3 वर्षाचा तरी अनुभवाचा अशा प्रकारचा प्रकल्प चालवण्याचा अनुभवाचा दाखला पाहिजे. आणि यांचे जे दाखले जोडलेले आहेत ते 6 महिन्याचे आहेत. यांनी दुसरा एक दाखला जोडला आहे, तो आहे वाळके मास्टर व्यायामशाळेचा, म्हणजे सावंतवाडी व्यायाम मंदिराचा. यांच्या संस्था चालकांकडे आम्ही चौकशी केली तर अशा प्रकारची व्यक्ती आमच्याकडे कधीही कामाला नव्हती आणि तो जो दाखला जो आहे तो पूर्णपणे फेक आहे. खोटी सही मारून खोट्या त्यांच्या लेटर हेडवर त्यांनी हा अनुभवाचा दाखला जोडलेला आहे. या सर्व गोष्टीची कल्पना आम्ही माननीय श्री जयंत जावडेकर यांना दिली होती. त्यांना वर्क ऑर्डर देण्यापूर्वी, म्हणजे कार्यारंभ आदेश देण्यापूर्वी, म्हणजे जवळपास 19 तारीखला 19/9/2022ला आम्ही या संदर्भात त्यांच्याकडे तक्रार केली होती की त्यांची कागदपत्र योग्य नाही, त्यांना अनुभव नाही आहे, त्याच्यामुळे भविष्यात अशी दुर्दैवी घटना घडली तर त्याला जबाबदार कोण. कारण आज लाईफगार्ड नुसतं म्हणायला येतं, लाईफगार्ड हे तिथे सगळ्यात महत्त्वाची मोठी चूक काय असेल तर त्यांनी फक्त अनुभवाचे दाखले जोडायला सांगितले. पण लाईफगार्ड हा अनुभवावर नाही चालत. लाईफगार्डची इन्स्टिट्यूट्स असतात शिकवणारे. लाईफगार्डचे काही ठरलेले नॉर्म्स आहेत की काय केलं पाहिजे. लाईफगार्डला अंडर वॉटर 30 मीटर पोहता आलं पाहिजे जो लाईफगार्ड आहे त्याला. त्याच्यानंतर किमान 3 मिनटं नुसतं सायकलिंग करत दोन्ही हात वरती करून त्याला तरंगता आलं पाहिजे, जेणेकरून ज्यावेळी एखाद्या व्यक्तीला बुडवताना वाचवायचं असेल तर हात आपले वापरात येत नाही, त्याला पकडण्यात जातात, त्यावेळी पायाच्या जोरावरच जावं लागतं. तर हे त्याच्यात त्यांचा हे माझे नियम नाही आहेत. हे तुम्ही कुठेही ऑनलाईन सर्च केले, कुठेही अमेरिकेपासून सगळीकडे याचे नियम एक ठरलेले आहेत. 500 मीटर स्विमिंग त्यांनी 15 मिनिटात केलं पाहिजे त्या लाईफगार्ड, असे नियम आहेत. आणि याच्यात ट्रेनिंग देणाऱ्या संस्था आहेत. इथे त्यांनी फक्त काय केलं की अनुभवाचे दाखले, आता जे अनुभवाचे दाखले जोडले आहेत ते शिल्पग्राममधल्या रिसॉर्टमधल्या तलावाचे आहेत, ज्याची हाईट आहे 4 फूट. तिथे बुडणारच नाही माणूस, तर तो लाईफगार्डला अर्थ करायला त्या अनुभवाच्या दाखल्याला. आणि याचा तोटा आज डिसोजा कुटुंबियांना फटका जो आहे तो डिसोजा कुटुंबियांना बसला. म्हणजे पाप करायचं दुसऱ्यानी आणि फेडायचं तिसऱ्यानी, तशी गत झालेली आहे. आणि याच्यात पूर्णपणे दोष जो आहे तो मुख्याधिकारी
श्री जयंत जावडेकर यांचाच आहे. कारण आम्ही वेळोवेळी यांना पत्र व्यवहार करून आमच्याकडे तशी नोंद आहे. आम्ही माननीय पालकमंत्र्यांना पत्र दिलेलं आहे, माननीय कलेक्टर साहेबांना पत्र दिलेलं आहे, प्रांत साहेबांना पत्र दिलेलं आहे. काय इतकं असताना सुद्धा एकाच्याही पत्राला त्यांनी परत उत्तर दिलं नाही, आम्हालाही कळवलं नाही. आणि या सर्व पत्र, आमच्याकडे सर्व कागदपत्र आहेत. या कागदपत्रांमध्ये ज्यावेळी एखाद्याबद्दल तक्रार येते त्याला एक्सप्लेनेशन मागितलं जातं की तुमच्याबद्दल ही तक्रार आली आहे, तुम्ही एक्सप्लेनेशन द्या. एक्सप्लेनेशनचं सुद्धा पत्र नाही आहे. म्हणजे बाबा टेंडररकडे एक्सप्लेनेशन मागतात, स्पष्टीकरण द्या, तुमच्याबद्दल तक्रार आली आहे, ते पण दिलेलं नाही. म्हणजे किती गेंड्याच्या कातडीची माणसं आहेत बघा. त्याच्यानंतर सगळ्यात महत्त्वाचं, आता आपण कालच्या अपघाताबद्दल बोलूया. जो झाला अपघात, आता जे उठवलं जातंय की त्याला काहीतरी दम्याचा त्रास होता, पण तो मुलगा मागच्या 1 महिन्यापासून स्विमिंग पूलमध्ये येत होता, त्यांच्याच बरोबर ट्रेनिंग घेत होता, पोहत होता. त्यावेळी त्यांना माहीत नव्हतं का ह्याला दम्याचा त्रास आहे. तो आता तो मरण पावल्यावर तुम्हाला कळलं जातं त्याला दम्याचा त्रास आहे. आणि त्याच्या पोस्टमॉर्टम रिपोर्टमध्ये माझ्या माहितीप्रमाणे फुफ्फुसांमध्ये पाणी मिळालेलं आहे. याचा अर्थ काय होतो की तो बुडून मृत्यू आहे. पोस्टमॉर्टममध्ये फक्त मृत्यू झाल्याचं कारण आणि वेळ एवढंच कळतं. आधी झालेले आजार कळत नाहीत काय आहेत ते. हे फक्त कपोलकल्पित आहे. म्हणजे आपल्यावरचे हे दुसऱ्यावर ढकलायचं. याच्यात जीव कधी वाचतो, ज्यावेळी बुडलेल्या व्यक्तीचा जीव कधी वाचतो, त्याच्यावर इमिजिएट तिथे ट्रीटमेंट झाली तर. इमिजिएट ट्रीटमेंट म्हणजे काय आहे तर CPR, प्रथमोपचार. हे CPR म्हणजे त्याला चेस्टवर पंप करावं लागतं, त्याला ब्रिदिंग द्यावं लागतं, माउथ टू माउथ ब्रिदिंग द्यावं लागतं, बराच वेळ द्यावं लागतं. तसं काही झालं नाही. मुळात यांच्याकडे कोणाचकडे, या स्टाफकडे CPR ट्रेनिंग सर्टिफिकेटच नाही, कोणाचकडे नाही. आत्ता त्यांनी समोर दाखवावं, करून दाखवावं, CPR करून दाखवावं, कोणालाही येणार नाही. आमचे दिवसभरातले सर्व अपडेट्स, ताज्या घडामोडी आणि थेट लाईव्ह पाहण्यासाठी सबस्क्राईब करा, लाईक करा कोकणचं नंबर 1 महा चॅनल कोकण 7 लाईव्हचं YouTube चॅनल. अनिरुद्ध शिक्षण प्रसारक संस्थेचे बाल शिवाजी इंग्लिश मीडियम स्कूल कणकवली आणि मुक्तांगण प्री प्रायमरी स्कूल इयत्ता 10वीची 100% निकालाची परंपरा. अनुभवी व तज्ञ शिक्षक आणि मार्गदर्शक स्टाफ, शास्त्रीय संगीत आणि हार्मोनियम वादन, शास्त्रीय नृत्य, योगशास्त्र, विविध प्रकारचे मार्शल आर्ट खेळांची राज्य आणि राष्ट्रीय स्तरावरील निवडीसाठी तयारी करून घेणारी शाळा. शालेय सहली आणि विविध ठिकाणांना क्षेत्रभेटी, अद्ययावत व प्रशस्त खेळाचं मैदान, आधुनिक व सुरक्षित वाहतूक व्यवस्था, संपूर्ण वायफाय कॅम्पस, नवीन राष्ट्रीय शैक्षणिक धोरणाद्वारे निर्धारित NCERT पूर्व प्राथमिक अभ्यासक्रम, आंतरराष्ट्रीय स्तराचा अभ्यासक्रम, कोडिंग आणि संगणकीय कौशल्य, डिजिटल क्लासरूम, लीड अंतर्गत राष्ट्रीय स्तरावरील स्पर्धा आणि मार्गदर्शन वर्ग. आजच प्रवेश घ्या. प्रवेशासाठी संपर्क अनिरुद्ध शिक्षण प्रसारक संस्थेचं बाल शिवाजी इंग्लिश मीडियम स्कूल कणकवली आणि मुक्तांगण प्री प्रायमरी स्कूल, अप्रतिम नगर, सापळेबाग, जानवली, कणकवली. मोबाईल 940492 1648 आणि 7841 83 18 96. सांगुळवाडी गावचे ग्रामदैवत श्री भगवती देवी मंदिराचा जीर्णोद्धार सोहळा मंगळवारपासून सुरू झाला. या सोहळ्याला खासदार विनायक राऊत यांनी उपस्थित राहत देवीचं दर्शन घेतलं. देवस्थान समितीच्या वतीनं त्यांचा सत्कार करण्यात आला. यावेळी खासदार राऊत यांनी मनोगत व्यक्त केलं. काय म्हणालेत राऊत पाहूया.
या दोन देवतांच्या मंदिराचं जीर्णोद्धार अत्यंत भक्तिभावे, श्रद्धापूर्वक आणि उत्साहामध्ये आपण सर्वजण साजरा करत आहात. या कार्यक्रमाला मेहनत पाहिजे अशा पद्धतीचा आग्रह माझे सहकारी नितीन रावणे मागच्या 15 दिवसापासून सातत्याने फोन करायचे आणि मग इथे आल्यानंतर खास करून हा सगळा आनंद सोहळा पाहिल्यानंतर माननीय मानकरी सज्जन रावणे साहेब आहेत, सन्माननीय अध्यक्ष दत्ता काटे यांनी आपलं प्रस्तावित केलेलं आहे. राजाराम मध्ये बऱ्याच वर्षापासूनचे सहकारी आहेत. राजेंद्र राणे म्हणजे राजू राणे म्हणतो त्यांना, ते मी ज्यावेळेला सांताक्रूजला उपशाखा पण होतो तिथपासूनचा माझा त्यांचा अंदाज समर्थक खाली आठवे आकार राहिलेला आहे. माननीय आमचे प्रफुल्ल रावणे, सुरेश रावणे, सचिन रावणे, त्याचबरोबर आमचे मनोज सावंत, मंगेश डोके, सचिन सावंत, हॅलो हेमंत सावंत, इतर सर्वच सन्माननीय मानकरी, ज्येष्ठ ग्रामस्थ आणि या गावातील सर्व भाविक जन, खूप बरं वाटलं. आपण सर्वांनी अत्यंत भक्तिभावे आणि श्रद्धापूर्वक या मातेच्या चरणी आपले योगदान अर्पण करून मातेच्या मंदिराचा हा जीर्णोद्धार समारंभात आपण आयोजित केलेला आहे. आपल्या पूर्वजांनी किती वर्षापूर्वी मंदिराची स्थापना इथे केली याचा इतिहास कदाचित असेल नसेल, पण गृहीत धरून चालू आहे की आपल्या कोकणातील सर्वच मंदिरं सर्व कसं आहे, नाही म्हटलं तर 400-500 पूर्वीचीच आहे. आणि 500 वर्षापूर्वीचे आपले पूर्वज त्यावेळेला या गावात आले, त्यांनी या ग्रामदेवतेची आणि इतर देवदेवतांची स्थापना केली, पूजार्चा चालू केली. त्यानंतर तुमची भाग्यवंतांची पिढी अशी निघाली की त्या देवतांचं मंत्राचं भाग्य हे तुमच्या नशिबी आहे. हे काय सर्वांच्या नशिबी नाही मिळत. त्याच्या नशिबामध्ये देवरून खेळण्याचा योग असतो, त्याला जे भाग्य प्राप्त होत असतं. आणि म्हणून मी यापूर्वी सुद्धा कांगवाडीला 2 ते 3 वेळा आलो होतो ना. राजाराम त्यांच्याकडे गोंधळाला आलो होतो, त्यानंतर समोरचा टॉवर उद्घाटन करायला आलो होतो. त्यावेळेला विहिरीची मागणी केली होती, विहिरीसाठी आपण निधी दिली, पण जागेचं काही ते क्लिअर होऊ शकलं नाही, त्यामुळे झालं नाही. परंतु आता काटेसाहेब तुम्ही जे सांगितलेलं आहे एवढं सगळं सुंदर मंदिर बांधल्यानंतर त्याचा परिसर सुद्धा तेवढाच आल्हाददायी असला पाहिजे. येणाऱ्या भाविकांना सुद्धा जगदंबेचं किंवा भगवतीचं दर्शन घेतल्यानंतर सुद्धा एक समाधान वाटलं पाहिजे, असा परिसर निर्माण करण्याचं मनामध्ये तुमच्या जी इच्छा आहे. त्यासाठी फक्त एकच विनंती आहे की शासकीय निधी आम्ही तुम्हाला देतो, त्यामध्ये कमी पडू देणार नाही. फक्त त्यासाठी जी बाकीची जी प्रोसिजर कम्प्लीट करायची आहे, आता तुमचा पश्चिम देवस्थान समितीकडे नोंदणी आहे, त्यामुळे तो वर्गामध्ये घ्यायची आवश्यकता असं मला वाटत नाही. परंतु निधीची तुम्ही मागणी करा, त्यावेळेला त्या पश्चिम देवस्थान समितीकडून एक NOC लागेल. त्यामुळे नक्कीच हा मंदिराचा आराखडा सुद्धा ज्या आर्किटेक्ट कडून बनवलेला आहे, तर तुमच्या संकल्पनेतून हा संपूर्ण मंदिराची उभारणी झाली आहे. या आजूबाजूच्या परिसराचा विकास ज्या पद्धतीने तुम्हाला करायचा आहे त्या मनामध्ये निश्चित करा. एक आपला माणूस म्हणून राहू तिथे आहे, भाऊ तिथे आहे, तर त्यामुळे नक्कीच अधिकारवाणीने हक्काने जो निधी लागेल तो तुम्ही मागून घ्या. पण हा आज खऱ्या अर्थाने तुम्ही देवरून फेडण्याचं काम सर्वांनी केलेलं आहे. आता ते देवरून फेडत असताना ते देवीचं महात्म्य आणि रामेश्वराचं महात्म्य असंच काम ठेवण्यासाठी त्याचं जर पावित्र्य जपलं पाहिजे. पूजा अर्चा म्हणा किंवा भक्तिभाव त्याची सेवा काहीतरी करणं म्हणा, हे मात्र कायम ठेवण्यासाठी सर्व ग्रामस्थांनी एकजुटीने एक विचाराने इथे नतमस्तक व्हा, तिच्या चरणी नतमस्तक व्हा, पूजा अर्चा करा, आपल्या मनातल्या
म्हणून भावना तिच्यासमोर व्यक्त करा. नक्कीच मनामध्ये श्रद्धा ठेवून जर आपण तिच्यासमोर भाव व्यक्त केले तर ती प्रसन्न झाल्याशिवाय राहणार नाही. हेच या ठिकाणी सांगू इच्छितो. पुनश्च एकदा आपल्या आनंद सोहळ्यामध्ये सहभागी होण्यासाठी मला आपण बोलवलं. आम्ही सर्वजण आलेलो आहोत. सर्वांच्या वतीने मी भगवती मातेकडे तर नतमस्तक झालेलो आहे. पण आपल्याला सुद्धा नमस्कार करतो. माझे दोन शब्द संपवतो. धन्यवाद. जय महाराष्ट्र. आमचे दिवसभरातले सर्व अपडेट्स, ताज्या घडामोडी आणि थेट लाईव्ह पाहण्यासाठी सबस्क्राईब करा, लाईक करा कोकणचं नंबर 1 महा चॅनल कोकण 7 लाईनचं YouTube चॅनल. गाठ असो कोणतीही, नका करू दुर्लक्ष. करा उपचार आधी, नाहीतर व्हाल कॅन्सरचे भक्ष. SSPM लाईफटाईम हॉस्पिटल पडवे सिंधुदुर्ग. SSPM कॅन्सर सेंटर. महात्मा फुले योजनेअंतर्गत कर्करोग तपासणी आणि उपचार पूर्णपणे मोफत. संपर्क 74 990 49 561 आणि 74 996 91 705. SSPM लाईफटाईम हॉस्पिटल पडवे. SSPM कॅन्सर सेंटर. कर्नाटक विधानसभा निवडणूक जाहीर प्रचाराची सोमवारी सायंकाळी सांगता झाली. गेल्या 2 आठवड्यात संपूर्ण राज्यानं इलेक्शन फीवरचा अनुभव घेतला. प्रचार काळात पे सीएम, से पीएम, डबल इंजिन, ट्रिपल इंजिन, बजरंग बली असे मुद्दे गाजले. बुधवारी 10 मेला मतदान असून शनिवारी 13 मेला मतमोजणी होईल. अखेरच्या दिवशी मोजक्याच ठिकाणी राज्याबाहेरील नेत्यांच्या सभा झाल्या. आता बुधवारी उमेदवारांचं भविष्य मतपेटीत बंद होणार आहे. त्यामुळे सध्या कर्नाटकात नेमका कोणाचा जोर आहे, विशेषतः बेळगावात काय परिस्थिती आहे, याबाबत अधिक माहिती देत आहेत बेळगावचे ब्युरो चीफ लुईस रॉड्रिग्स. मागील ज्या निवडणुका झाल्या त्या निवडणुकांच्या पेक्षा यावेळच्या निवडणुकीचं चित्र अत्यंत वेगळं आहे. कारण बेळगावमध्ये यावेळी काँग्रेस, भारतीय जनता पार्टी तसंच समिती यांच्यामध्ये निकराचा लढा पाहायला मिळतोय. तसे सर्वसाधारण कर्नाटकातील परिस्थिती पाहिली तर एक्झिट पोल प्रमाणे बरेचसे जे एक्झिट पोल आले त्याच्यामध्ये काँग्रेसचं पारडं जड असल्याचं दिसून येत आहे. आणि याचं एक महत्वाचं आणखीन एक कारण म्हटल्यानंतर भारतीय जनता पक्षानं जो लिंगायत समाज आहे त्या लिंगायत समाजातील काही प्रमुख पुढाऱ्यांना त्यांनी दूर ठेवण्याचा प्रयत्न केलेला आहे. याच्यामध्ये काही विद्यमान आमदार सुद्धा होते आणि त्याच्यामध्ये माजी मुख्यमंत्री असो किंवा माजी उपमुख्यमंत्री असो जसे येडियुरप्पा, ईश्वरप्पा किंवा जगदीश शेट्टर किंवा लक्ष्मण सवदी हे सगळे मातब्बरांना भाजपानं बाजूला ठेवल्यामुळं आणि यांच्यासकट आणखीन काही राज्यातील जे बीजेपीचे मातब्बर होते त्यांना त्यांनी तिकीट नाकारल्यामुळं बरेचशी भाजपा विरोध असंतोषाची लाट कर्नाटकात उसळलेली दिसते आहे. दरम्यान एक्झिट पोल्स प्रमाणे काँग्रेस जे चं पारडं थोडंसं जड वाटतंय. एक्झिट पोल प्रमाणे बऱ्याचशा एक सरासरी जर आपण पकडली तर साधारण ह्या 225 आमदारांच्या सभागृहात साधारण कमीत कमी 120 ते 125 काँग्रेसला मिळतील असा एक्झिट पोलचा सरासरी अंदाज आहे. दरम्यान बेळगाव जिल्ह्यामध्ये एकूण 18 मतदारसंघ आहेत आणि या मतदारसंघांच्या मध्ये साधारण एकूण परिस्थिती पाहिली तर सरळ जी लढत आहे ती भाजपा व काँग्रेसमध्ये आपल्याला पाहायला मिळते. पक्षीय बलाबल तसं पाहिलं तर मागच्या वेळी जास्तीत जास्त म्हणजे साधारण 12-13 आमदार काँग्रेसचे होते आणि बाकी 6-7 आमदार भाजपाचे होते. पण यावेळी काय झालंय दरम्यान रमेश जारकीहोळी यांच्याच बेळगाव जिल्ह्यातील एक 6 ते 7 आमदारांनी भाजपा जॉईन केल्यामुळं काँग्रेस कमकुवत पडली होती. पण यावेळी बेळगाव जिल्ह्यात सुद्धा काँग्रेस पक्षाचा जोर दिसतोय. एकूण बेळगाव जिल्ह्याची जी परिस्थिती सांगावी म्हटली तर एकूण बेळगाव जिल्ह्यामध्ये 4,439 बूथ मध्ये साधारण ही निवडणूक ची प्रक्रिया पार पडणार आहे. आणि शहरामध्ये जिल्हाधिकारी नितेश पाटील यांनी शहरामध्ये असो किंवा जिल्ह्यामध्ये असो जे
जळगाव जिल्ह्याचे प्रमुख निवडणूक अधिकारी आहेत जिल्हाधिकारी नितेश पाटील यांनी सर्व प्रकारे बंदोबस्त केलेला आहे आणि सर्वत्र एक प्रकारचा शांततापूर्ण तणाव दिसतोय. मग त्याच्यामध्ये कर्नाटक राज्य पोलीस असो किंवा स्पेशल मिलिटरी फोर्सेस असो किंवा अतिरिक्त पोलीस जे आपण यांना राज्य पोलीस म्हणतो आपण किंवा SRP वगैरे अशा प्रकारचा एक मोठा फौज फाटा आज बेळगावमध्ये किंवा बेळगाव जिल्ह्यामध्ये आपल्याला दिसत असून एक याची परिस्थिती तणावपूर्ण अशी शांतता इथं बेळगाव शहर व बेळगाव जिल्ह्यामध्ये दिसत आहे. दरम्यान जी मुख्य लढत आहे ती मी मगाशी सांगितल्याप्रमाणे बेळगाव दक्षिण, बेळगाव उत्तर आणि बेळगाव ग्रामीण असे बेळगाव तालुक्याचं विभाजन करण्यात आलेलं आहे. यामध्ये बेळगाव उत्तर व बेळगाव दक्षिण मध्ये काँग्रेस पक्षाची सरशी दिसत आहे. इथं विद्यमान आमदार लक्ष्मी हेब्बाळकर बेळगाव दक्षिण, बेळगाव रुरलमध्ये आपण बेळगाव ग्रामीणमध्ये तिसऱ्यांदा निवडणूक लढवत आहेत तर त्यांचं पारडं जड दिसत आहे. बेळगाव दक्षिण मध्ये विद्यमान आमदार अभय पाटील यांच्या विरुद्ध समितीचे रमाकांत कुंडुसकर यांनी प्रचारात आघाडी घेतल्याचं चित्र दिसत आहे. त्यामुळे दक्षिणमध्ये समिती वरचढ होईल का असा एक प्रश्न निर्माण झालेला आहे. बेळगाव उत्तरची परिस्थिती पाहता विद्यमान आमदार अनिल बेनके यांना तिकीट नाकारल्यामुळं आणि विद्यमान जे माजी आमदार होते त्यांच्यासह माजी आमदार होते त्यांना सुद्धा तिकीट नाकारून एका नवख्या अशा उमेदवाराला डॉक्टर रवी पाटील यांना तिकीट दिल्यामुळं बराचसा बेळगाव उत्तरमध्ये थोडासा असंतोष दिसतोय आणि याचा फायदा कदाचित काँग्रेसला होऊ शकतोय आणि काँग्रेसचे आसिफ राजू सेठ यांचं थोडंसं पारडं जड दिसतंय. पण यावेळी विशेष म्हणजे की जे समिती मध्ये जी फूट होती, महाराष्ट्र एकीकरण समितीमध्ये जी फूट होती ती आता संपलेली असून महाराष्ट्र एकीकरण समितीनं अगदी नेटानं एकत्र येऊन एकत्रित असा लढा यावेळी दिलेला आहे. त्यामुळे समितीच्या मतांचा टक्का नक्कीच वाढणार आहे आणि दक्षिणमध्ये तर ते चित्र थोडंसं म्हणजे रमाकांत कुंडुसकर यांनी तर ते अभय पाटलांना टफ फाईट दिलेलं आहे. त्यामुळे ओव्हरऑल उद्या 13 तारखेच्या निकालावेळी आपल्याला सगळं चित्र स्पष्ट होईल. दरम्यान बेळगावमध्ये जय्यत बंदोबस्तात उद्यापासून सकाळी 7 वाजल्यापासून सायंकाळी 5 वाजेपर्यंत मतदान होणार आहे. हो, विशेष बेळगावचे चित्र बेळगाव जिल्ह्यामध्ये समितीतर्फे 5 उमेदवार निवडणूक लढवत आहेत. त्याच्यामध्ये बेळगाव दक्षिण, बेळगाव उत्तर, बेळगाव ग्रामीण आणि खानापूर आणि निपाणी अशा या भागामध्ये समितीचे उमेदवार निवडणूक लढवत आहेत. त्यावेळी इथं काँग्रेसचे अशोक चव्हाण असो किंवा देवेंद्र फडणवीस असो किंवा त्याच्या आधी चित्रा वाघ असो किंवा आणि कोणी असो ते बीजेपीचे ज्यावेळी भाजपाचे ज्यावेळी इथं नेते महाराष्ट्रातून इथं आले त्यावेळी समितीच्या नेत्यांनी त्यांना अत्यंत प्रखरपणे विरोध केला होता. या सर्वांना समितीतर्फे काळे झेंडे दाखवण्यात आले होते. त्यांना विनंती करण्यात आली होती की मराठी माणसावरती अन्याय होतोय त्यामुळे मराठी माणसानं इथं येऊन पुन्हा महाराष्ट्रातील आणि महाराष्ट्रात येऊ इच्छितोय, महाराष्ट्रासाठी आम्ही लढतोय आणि तुम्ही येऊन आमच्या विरुद्धचा प्रचार करत असाल तर योग्य नाही असे समज देऊन त्यांच्या विरुद्ध अक्षरशः म्हणजे एक प्रकारचे त्यांनी आपला रोष व्यक्त केला होता आणि त्याच्यानंतर मला देवेंद्र फडणवीस किंवा चित्रा वाघ असो किंवा बाकी फारसे नेते इथं फिरकले नाहीत. एकनाथ शिंदे तर आलेच नाही तिथं कारण त्यांनी सांगितलं होतं सीमा भाग सोडून आपण इथं दुसरीकडे प्रचार करू पण आपण सीमा भागात येणार नाही असं एकनाथ शिंदेने वचन दिलं होतं. दरम्यान शरद पवारांच्या सभेला सुद्धा समिती निपाणीमध्ये तसं समितीचं तेवढं ठळक अस्तित्व अजून नाही आहे. तरी आता थोडासा एक ते शरद पवार बेळगावात आले नाही. त्यांनी फक्त निपाणीमध्ये आपला जो कॅन्डिडेट आहे त्यांचा उत्तम पाटील त्याच्यासाठी त्यांनी प्रचार केला होता. बाकी बेळगावला ते आले नाही. शरद पवार सुद्धा इकडे आले नाहीत. आमचे दिवसभरातले सर्व अपडेट्स, ताज्या घडामोडी आणि थेट लाईव्ह पाहण्यासाठी सबस्क्राईब करा, लाईक करा कोकणचं नंबर 1 महा चॅनल कोकण 7 लाईनचं YouTube चॅनल. शेवटी ठळक घडामोडी पुन्हा एकदा. हेडलाईन्सचे प्रायोजक आहेत टायझर.
Now experience sheer softness of Tiger Super Soft Shears. बस 50 फूट खोल कोसळली, 22 प्रवासी ठार. गद्दार केसरकर स्वतःची प्रॉपर्टी वाढवत फिरतायत, रुपेश रावळांचा घणाघात. आणि कर्नाटक इलेक्शन वेगवान कोणाची हवा. हेडलाईनचे प्रायोजक आहेत टायझर. नाव एक्सपिरियन्स sheer softness of Tiger Super Soft Shears. बातमीपत्रात वेळ झाली इथेच थांबण्याची. पाहत रहा कोकणचं नंबर 1 महा चॅनल कोकण सात लाईव्ह. धन्यवाद.